सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तक यांनी सी2 महाराष्ट्र आशा व गटप्रवर्तक फेडरेशन यांच्या मार्गदर्शनानुसार व सुभाष निकम यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी ओरोस येथे जेल भरो आंदोलन केले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आशा गटप्रवर्तकांनी मुंबई गोवा महामार्ग बंद करत आपल्या विविध मागण्यांसाठी जेल भरो आंदोलन केले. राष्ट्रीय आरोग्य अभियान कायमस्वरूपी व सर्वव्यापी करा, योजनेवरील निधी पुरेशी वाढ करा, आशा गटप्रवर्तक यांना आरोग्य सेवक म्हणून सेवेत कायम करून घ्यावे, आशांना व गटप्रवर्तक यांना इंडियन लेबर कौन्सिलच्या शिफारसीनुसार दरमहा किमान 18,000 रुपये वेतनासह पेन्शन, मॅटर्निटी फायदे व इतर सामाजिक सुरक्षा सुरू करा अशा विविध मागण्यांसाठी जेलभरो आंदोलन छेडले. ग्राम आरोग्य स्वच्छता कमिटी, खरं म्हणजे या कमिटीमध्ये विना मानधनच त्यांची नेमणूक करतायत. खरं म्हणजे आजपर्यंत आशांना विना मानधन अनेक कामं दिली जात आहेत. आमचं संघटनेचं मत असं होतं की या कमिटीवरती सचिव म्हणून जर आपण काम केलं तर त्याच्यामध्ये गावाच्या कारभाराबाबतीमध्ये आरोग्य विभागामध्ये नेमकं काय चालतंय याच्यामध्ये हस्तक्षेप करायची आपल्याला संधी मिळेल आणि काही चांगले प्रपोजल, काही चांगले प्रस्ताव आपल्याला ग्रामपंचायतीमार्फत, पंचायत समितीमार्फत, जिल्हा परिषदेमार्फत राज्य सरकारकडे देता येतील तो अधिकार आपण मिळवून घ्यावा अशी अपेक्षा संघटनेची होती. आज देशभरामध्ये किसान मजदूर रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेषतः मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून जी काही आश्वासनं देण्यात आली त्या आश्वासनाचा देशातील शेतकरी, कामगार आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुरावा केलेला आहे. वेगवेगळी आंदोलनं केलेली आहेत, मोठमोठे संघर्ष केलेले आहेत, परंतु आश्वासन देऊन सुद्धा एकही मागणी कुठल्याही घटकाच्या पदरामध्ये पडलेली नाही. विशेषतः योजना कर्मचारी जे आहेत, देशभरामध्ये काम करणारे लोक आहेत, मग आशा कर्मचारी आहेत, अंगणवाडीवाले आहेत, पोषण आहारवाले आहेत, त्याचबरोबर शेतकरी आणि कामगार आहेत, यांना दिलेलं जे काय वेगवेगळं आश्वासन होतं ते आश्वासन पाळलेलं नाही आणि म्हणून आज देशातल्या तमाम शेतकरी, कामगार, शेतमजुरांचं असं मत झालेलं आहे की ब्रिटिशांच्या काळामध्ये ज्या ब्रिटिश सरकारने आपल्यावरती प्रचंड जे काही पिळवणूक केलेली होती, अन्याय अत्याचार केलेला होता, त्याहीपेक्षा जास्त स्वातंत्र्यानंतर आता अन्याय हे मोदीचं सरकार करत आहे. कारण आता या माता भगिनी आहेत त्या केवळ 1,000 रुपये महिन्यावरती काम करायला लागलेल्या आहेत. त्यांनी अनेक वेळेला आश्वासन दिलं, 500 रुपये केवळ फिक्स दिले जातात आणि त्याच्यामध्ये कामावर आधारित मोबदला इतर मिळतो आणि म्हणून आमची मागणी आहे की यांना भारतीय श्रम आयोगानं जे काही सांगितलेलं आहे यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा आणि त्यांना 18,000 महिन्याला किमान वेतन द्यावं. खरं म्हणजे या परिषदेला माननीय प्रधानमंत्री हजर होते, त्यांच्याकडे शिफारसी गेलेल्या आहेत, परंतु गेल्या 5 वर्षांमध्ये केवळ आश्वासनं दिली आणि घोषणांचा पाऊस पाडला, याच्या पलीकडे काही झालं नाही. म्हणून आता आज देशभरामध्ये
कामगार शेतकरी आणि शेतमजूर एकत्र येऊन या सरकारला जसं ब्रिटिशांच्या काळामध्ये ब्रिटिशांना सांगितलं होतं 1942 ला की आता तुम्ही भारतातून चालते वा, आता आम्ही यांना सांगतोय की तुम्ही सत्तेमधनं आता चालते झाले पाहिजेत, तुम्ही कुणाचंच काम केलेलं नाही आणि म्हणून आजचा जेल भरो कार्यक्रम या ठिकाणी एक देशव्यापी कार्यक्रमाचा भाग म्हणून आशा वर्कर्स युनियनच्या वतीनं आम्ही करत आहोत.